हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. व्हॅलेंटाईन्स डे जवळ आलेला आहे म्हणून म्हटलं तुम्हाला एक वेगळा केक दाखवावा, रोज केक. सुरुवात करूया आपण इथे घेतोय 100 ग्रॅम बटर. 100 ग्रॅम बटर म्हणजे 4 टेबलस्पून बटर घेतलेलं आहे आपण इकडे. प्रेमाचा दिवस आहे म्हणून थोडंसं बटर जास्त पडलं तर काही हरकत नाही. 3 टेबलस्पून दूध, हे दूध उकळून थंड केलेलं आहे. 2 टेबलस्पून तेल, 1 टीस्पून रोज इसेन्स आणि 400 ग्रॅम कंडेन्स मिल्क. आणि आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिटं बीट करायचंय. आधी स्लो ठेवायचंय आणि मग आता हाय स्पीडला करायचंय. यात आपण घेतोय 2 कप मैदा आणि 1.5 टेबलस्पून बेकिंग पावडर. आता हे मिक्स करायचंय आधी. हे आता मिक्स झालेलं आहे. आता आपण पुन्हा बीटरने बीट करायचंय. 5 मिनिटं आपल्याला बीट करायचंय. पाच मिनिटं झालेली आहेत. छानपैकी आपलं बीट पण झालंय. इथे मी ॲल्युमिनियमचा एक केक टीन घेतलेला आहे. हा मोठा आहे. याला मी तेल लावून बटर पेपर लावलेला आहे. आता आपण ह्यात हे मिश्रण घालूया. आता हे छान असं लेवल करून घेऊया आणि मग हा टॅप करायचा आहे. हा केक आपण ओव्हनला 180 डिग्री सेंटीग्रेडला साधारण 30 मिनिटं बेक करणार आहोत. आणि मी ओव्हन ऑलरेडी 5 मिनिटं प्रीहीट करायला ठेवलेला आहे. तर आता आपण हा टीन आहे तो ओव्हन मध्ये ठेवूया. केक थंड होऊन द्यायचंय. त्यासाठी आपल्याला 15 मिनिटं वाट बघायची. केक थंड झालेला आहे. आपण आता हा उलटा करून घेऊया. डिमोल्ड करायचंय. व्हॅलेंटाईन्स डे आहे तर म्हटलं त्याला डेकोरेशन झाल्याशिवाय काही मजा नाही येणार. तर आपण थोडंसं डेकोरेशन करूया त्याला. आपण आधी क्रीम लावूया त्याला. यात मी व्हीप क्रीम मध्ये रेड कलर मिक्स केलेला आहे. व्हीप क्रीम कसं करायचं हे तुम्हाला रुचकर मेजवानीवर दाखवलेलं आहे. त्यामुळे सर्च करायचंय. इथे मी पायपिंग बॅग मध्ये व्हीप क्रीम भरून घेतलेलं आहे आणि N1 नोझल घेतलंय. आधी आपण आउटलाईन करून घेऊया त्याची. वरती पण करायचंय आपल्याला. जिकडे जिकडे गॅप्स आहेत त्या भरून घ्यायच्यात. व्हॅलेंटाईन्स डे आहे म्हणून छोटंसं आपण हार्ट बनवणार आहोत. स्क्वेअर घेतलेलं आहे मी. आउटलाईन करून घ्यायची आपण. आपण इथे मधोमध डार्क कलरने थोडंसं पसरून घ्यायचंय. चोको चिप्स घेऊया. तुमची जी कोणी प्रिय व्यक्ती असेल म्हणजे तुमची व्हॅलेंटाईन असेल त्याच्यासाठी हा केक बनवायचा आहे. आणि त्यांना आवडलं तर त्यांना रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायला सांगायचंय. तुम्हीही करायचंय. आणि तुम्हा सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.